यश पांडवे पृथ्वी करेल, भारताचा देवगिरी, भारतखंडाचा राजकर्ता म्हणून मित्र शिरोधनाला पाहत माझं स्वप्न साकार करेन आणि हर्षभरित बदलानं घडलेला सर्व तुला कथन करण्यासाठी पहिला पाऊल हवे पुढे टाकलेली पावलं दाखवणारी माझी शिरावणे तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडलेत की धनी रणांगणात विजयी झाल्यानंतर मला शब्द द्या की पहिलं पाऊल मी तुझ्या मंदिरात मिळते. वीरश्री जागृत झालेला अंगराज करणं सहज बोलून मुक्त झाला की निष्पांडवी पृथ्वी करेन आणि विजय मंडित होऊन पहिलं पाऊल प्रिय भार्येच्या मंदिरी मी वळवेन. हे शब्द तुला देण्याचं कार्य अंगराज करण्याकडे घडलं तरी पण न जाणं कळे नियतीचा न्याय आणि काळाचा कायदा तरी कोणाला सोडता येत नाही. ते नियतीला अमान्य कुणालाही अमान्य करण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून न जाणं कळे माझ्या दुर्दैवानं आणि पांडवांच्या सुदैवानं उद्याच्या रणमैदानात जर अंगराज कर्ण मारला गेला तर तुझ्या आणि माझ्या जीवन हे एक न सुटणारा कोड आहे. आज तर संपूर्ण जीवन माझ्या नजरेसमोर फेर धरून नाचू लागले. अगदी बाल्यावस्थेपासून आतापर्यंत सगळं जीवनच फेर धरून नाचतंय. पुढे काय होणार काहीच कळत नाही. सांप्रत कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे. या युद्धाला 15 दिवस परिपूर्ण झाले. त्या श्री हरीच्या कृपेनं गोपाल कृष्णाच्या कृपेनं विजय मिळतोय तो पांडवांना. आणि असं असून सुद्धा मी रडते. भीती आहे उदय जो दिवस उलटतात कारण मला वार्ता कळली की कौरवांकडून 16व्या दिवसाचं सर सेनापती पद हे अंगराज कर्ण याला आजपर्यंत जे युद्ध झालं ते कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं. पण उद्या एक युद्ध होणार ते पांडवांचं. कारण अंगराज कर्ण कोण आहे हे जगताला माहित नाही. पण तरी सुद्धा मातृत्वाच्या महान मंगल साक्षात्काराने मी एकसारखी शहारते. अंग यांनी वेदीतल्या निखाऱ्यासारखं तप्त झालंय. पुढे काय होणार आहे कारण बाळ कर्ण हा माझा पुत्र आहे. म्हणजे उद्याचं युद्ध हे पांडवांचं युद्ध होणार. उजव्या हातानं डावा हात तुटला जाणार आहे. नसेल तर डाव्या हातानं उजवा हात सुद्धा तुटेल. पण हे मी कुणाला तरी सांगून माझं मन मोकळं करायला हवं.
मोठं नाही. जगात अशी पुष्कळ रडवी माणसं असतात. सुख आलं तरी रडतात आणि दुःख आलं तरी रडतात. त्यातील माझी आती तर मला तशी दिसते. देवा तुझ्या डोळ्यात का पाणी? देवा मी का रडते याचं कारण तुला नाही का माहीत? पुढेच नाही अति तुझं रडणंही फुकाचं असं मला वाटतंय. कुरुच्या समरभूमीवर 18 दिवसाच्या महाभारत युद्धाला सुरुवात झाली. 10 दिवस पितामह भीष्माने आपला देह शरशरीवर ठेवला. 5 दिवसात एक गुरुद्रोणाचार्यांचं पद त्याच्यातूनही ते संपून गेले. पांडवाच्या विजयाचे 15 दिवस मागे पडले आणि तुझ्या डोळ्यात पाणी. देवा काय? हे गोपाल कृष्ण माझ्या लाडक्या भाऊच्या हा आजपर्यंत 15 दिवस गेले. तुझ्या कृपेनं पांडवांनाच विजयश्री प्राप्त झाली रे. होय. पण नजरेसमोर दिसतोय मला उद्याचा दिवस. देवा तुला माहित नाही का रे हाती कौरवांकडून उद्याचं सर सेनापती पद हे अंगराज कर्णाला दिलंय. हो हा, उद्या कौरव सेनेचा सेनापती केवळ अंगराज कर्ण आहे आणि म्हणून तू चिंता करतायस. हे बघ तिथं 15 दिवस संपले तिथं 16व्या दिवसाची तुला चिंता का? त्याला सांग रथी महारथी ज्याला एका बाणात अशी ताकद होती ती अखिल विश्वाचा संहार करण्याचं सामर्थ्य ते पितामह भीष्म ज्याने 106 जणांना विद्यादान दिली. तरी गुरु द्रोणाचार्य त्याने जिथं आपला देह ठेविला तिथं कर्णाचं काय घेऊन बसले? तेव्हा माझी व्यथा तू नाही तरी जाणून घेणार. तू एकसारखी बळबळा बळबळा रडतेस. तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहते. पण कर्णाची एवढी भीती तुला कसली? मन नाही करे जाणून घेणार तू. अति त्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट आहे. उद्या कुरुच्या समरभूमीवर 2 धनुर्धर एका ठिकाणी येणार आहे अशी छायावृत्ती करते. या विश्वातील सगळ्या जगाचे नेतृत्व बोलत जातील असं एक सुंदर चित्र जगाला पाहायला मिळेल. माझ्या हातीला पाहायला आणि हे मिळेल. गोपाळ कृष्ण त्यालाच तो आनंद समजतोय. मग नाही. असा आनंद याच्यापूर्वी झाला नाही. त्याच्या पुढे होईल किंवा ना होईल शंका. ती का रडते माहितीये? काय वाटतंय? तेव्हा सर्व जाण शक्ती तो आहेस रे. हे बघ पण तरी सुद्धा माझ्याच मुखातून ऐकायचं असेल तर आहे. अति आजपर्यंत जे युद्ध झालं ना हा ते कौरव पांडवांचं युद्ध झालं. आणि उद्या होणार ते सुद्धा कौरव पांडवांचंच नाही असेल. देवा का? तेव्हा उद्या जे युद्ध होईल ना ते पांडवांचं होणार आहे. उद्या युद्ध होणार आहे ते पांडवांचं होणार आहे. बोलण्याचा आशय माझ्या लक्षात नाही का झालं? अगं पांडव स्वतःशी का बांधतील? तरी अंत पाहशील माझं. 5 पांडव भाऊ जरी असले 4-5 व्यक्ती असल्या तरी सुद्धा रक्तानं ते एक आहे, एक मनानं एक आहे. आणि तू म्हणतेस पांडव युद्ध. आता पहिल्यांदा अश्रुपूस सांग काय झालं ते सांग. स्पष्ट आणि मोकळ्या मनानं अगदी सांग. उद्या जे युद्ध होणार आहे ते पांडवा हा मग कर्ण कोण हे तुला नाही का रे माहीत? कर्ण सारथी राणे नाही. अधीरच शोध म्हणून त्याला गेली थंड तारी करतोय. मग तुला ऐकायचंच असेल ना तर आहे. अरे कर्ण हा पहिला पांडव आहे ना. अति आता मला बोलायला हरकत नाही. आता मी जरूर बोले पण या क्षणापर्यंत मी एक अभाक्षरही या गोष्टीचा वापर करणार नाही. कारण तू माझ्या आईच्या जागी पूजेस आणि तू अशी गोष्ट हृदयात साठवून ठेवली आहे या विश्वास कोणालाही निदान करून दिले नाहीस. त्याच माझ्या अतिचे अब्रू मी जगाच्या वाऱ्यावर काढू. तुला सांगण्याशिवाय पर्याय नाही रे उरला. अति मनातल्या मनात दाबून ही व्यथा मी ठेवण्याचा प्रयत्न करत होते पण आज नाही रे देवा. काय संपलं कसं रे? नाही देवा. याच्या पूर्वी जर हे तुम्हाला कथन केले असतीस तर तुला जरूर 6वा पांडव मिळाला असता आणि तुझा पुत्र तुझ्या बरोबरही राहिला देवा असता. मी एक स्त्री आहे रे. आणि म्हणूनच माझा नाईलाज झाला. अति कळतंय मी तुझं मन भावना इच्छा सगळं कळतंय. स्त्रीच्या भोवती असणारं लज्जेचं कुंपण जाणूनच आतापर्यंत सगळ्या भावना सगळं मन मारलीस तू. पण देवा त्याला भाग जाऊ दे देवा. तुमचं हे करायला
काही उपयोग होणार नाही. कर्णाला मी अगदी जवळून ओळखतोय. आपल्या बोललेल्या शब्दाच्या सत्तेसाठी तो वाटेत करायला तयार होईल. आणि आज जर मी हे त्याला सांगितलं असेल, कर्णा तू राधेय नसून तू कौंतेय आहेस, तर तो मला काय विचारेल याचा ठांग न पत्ता. तेव्हा ती कृपा कर. आणि मला जाण्याचा अवकाश करू नाही देव. त्याच्यापेक्षा एक गोष्ट खरी आहे. अगदी तू जर स्वतः म्हणून कर्णापर्यंत जाशील आणि कर्णाला सांगशील की तू माझा पुत्र आहेस, तू पहिला पांडव आहेस, तू कौंतेय आहेस, नक्कीच नाही प्रश्न. नक्कीच तो तुझ्या चरणावर माझं गेली. एवढं नाही काय ऐकणार. काय ऐकणार. बस आती निराश होऊ. कारण तू माझ्या आईच्या जागी पूज्य आहेस आणि तुझ्या शब्दाचा अनादर करणं हे मला तरी जमण्याजोगं नाही. तुझ्या शब्दाखातर मी जरूर जाणार आहे. हा. कृष्ण केवळ तुझ्या शब्दाखातर चरणापर्यंत जातोय, पण मी तिथं जाऊन माझा उपयोग काही होणार नाही. पण मात्र आधी तू गेली असतील तर आईच्या हातण्याची माया त्याला ती देऊन पाहते आणि विश्वास दुसरी शक्ती नाही. आणि त्या शक्तीसाठी तुला जाणार कर्म प्राप्त नाही. श्री हरी गोपाल कृष्ण. फक्त त्याला तू समजावून सांगू शकतोस. अरे हृदय बेवटून निघालंय माझं. काळजाच्या टिकऱ्या टिकऱ्या होत आहे. पण जगाचा देव आहे. जाताना म्हणाला की आई म्हणून जर तू गेलीस तर हो, जायला हवं. जाणार आहे. नव्हे तर मला जाणं भाग आहे. कारण हृदय जे युद्ध होणार ते मी नाही पाहू शकत, नाही सहन करू शकत.
शैल्य अंतराज करण्याच्या अंतकरणात थैमान घालून बसलं होतं होय की मी नक्की आहे तरी कोण? अर्थात कारण न जाणू न कळे पांडवांच्या सुदैवानं आणि खऱ्या अर्थानं माझ्या दुर्दैवानं तो क्षेत्राच्या रणमैदानावर अंगराज करणारा प्राप्त झाला असेल. तर माझं भवितव्य अंधारात राहणार आहे. साऱ्या समाजाला माझी निर्भस्त लागेल. जिथं जिथं गेला तिथं तिथं दबाव सहन करावा लागला. एक टाकलेला पपुरी, सोदापुत्र, हे शब्द प्रत्येकाच्या मुखातून मला ऐकायला आले. हे कोण हे माधवा? मी नक्की कोण आहे? आजपर्यंत माझं मला कळलं. तुझं मन संभ्रमित झालंय. कदाचित आपल्या काळीला उद्या पूर्णविराम मिळेल तरी सुद्धा मी कोण आहे हे तुला कळणार नाही. म्हणून या आकाशातील नवलक्ष तारांगणांना भूलक्षणा या वृक्षवेली पाला फुलाला सर्वांना प्रश्न विचारत होतास. एवढ्यात तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देईन असं म्हटलं. हा, बघ ऐक करणार ही देववाणी, ही देववाणी ही देववाणी अभंगाने अभंगाची भंग कधी. सूर्यप्रकाशात सत्य आणि सत्यच राहणार आहे. तू नाही राधेय, नाही तू सूतपुत्र, नाही तू अधिरथ सूत. तू आहेस कौंतेय, तू आहेस पहिला पांडव, तू आहेस बंडू सूत, तू आहेस या पांडवातील पहिला पांडव. काय म्हणा? मी राधेय नव्हे, मी कौंतेय आहे. कौंतेय आहेस. ना मी सूतपुत्र आहे, मी सूर्यपुत्र. अंगराज कर्ण कुणी नव्हे, अंगराज कर्ण तो तयार होता तो राजवंश आहे. तो राजवंश. मी पहिला पांडव आहे. तो पहिला पांडव आहेस. नाही माधव, हे मुकुंदा, काय आजपर्यंत तुझ्या शब्दावर अविश्वास अंगराज करणार कधी धारण केला नव्हता. हा पण आज नाही झाला. अंगराज करणारा हे शब्द खोटे वाटू लागले. तर आजच नव्हे, यापूर्वी सुद्धा अनेक वेळा तुझी माझी ग्रंथिका झाली. होय. अनेक वेळा तुझ्या समाई मी अपमानित झालो. पण एक वेळी शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले नाही. हा हे करणार तू राधेय नव्हे, तू कोणतेही आहे. हे करणार तुझा प्रश्न असतंय. एक ना 2000 वेळा तुझी माझी ग्रंथिका झाली, पण तू केवळ राधेय नसून तू कौंतेय आहेस असं मी का म्हणालो नाही. पुन्हा अनेक वेळा आपण एकमेकांशी हितगुज केलं. अर्थात अनेक वेळा एकमेकांचं स्वागत केलं. अनेक वेळा जवळची साधली गेली. करणार तरी पण हे शब्द तुझ्या मुखातून मी कधी ऐकले नव्हते. याला कारण होतं. आणि आजच हे तुला सांगावंच वाटतंय. यालाही दुसरं कारण आहे. कोण? आतापर्यंत हे गुपित होतं कारण तुझा जन्म एका कौमारी मातेच्या उदरात झाला आणि या कुमारी मातेच्या उदरात तुझा झालेला जन्म आणि त्या जन्माचं रहस्य त्या माऊलीनं त्या मातेनं आज दिवसापावे तुला त्याचा उवापा केला नाही. एक अक्षराने त्याची सांगणी केली नाही. आणि जर त्याच शब्दाचा उच्चार मी केला असता तर मी जगाफाट ठरलो असतो. एका आईच्या अमृत सभाकेवर घालविण्याचा महादोष या कृष्णाला लागला असता. त्याच माऊलीनं आज स्वतःच्या मुखानं सांगितलं की कर्ण हा पहिला पांडव. कर्ण हा पांडुसूत आहे, तो सूर्यपुत्र आहे. एवढंच नव्हे तर कर्ण हा केवळ कौंतेय आहे. तू राधेय नाहीस, तू कौंतेय आहेस. उठवर कर्ण. काय ज्या आईनं मला जन्म देण्याचं कार्य केलं त्याच आईनं या गोष्टीची वाच्यता केली. आज आपल्या स्वमुखानं तुला करण्याचा प्रयत्न केला. तू सर्वदान सर्वशक्ती होता. विश्वात काय छपून बसले ही जाणण्याची शक्ती तुझ्यात होती. आणि ते जाणून सुद्धा आजपर्यंत तू मला कधीच सांगितलं नाहीस. कारण एका कुमारी मातेच्या पोटी माझा जन्म झाला. हे करणार अरे गावाक्षराने मी वापा केला नाही याचं कारण दुसरं एक आहे. ज्यावेळी ज्या तुझ्या मातेचा विवाह झाला आणि या विवाहाच्या प्रसंगी एका बाणाच्या योगे करून ज्याला पुष्पांचा सडा पूर्ण आपल्या राजधानीत घातला तोच कर्ण आपला पुत्रही अशी जाणही तिला झाली. पण एका अक्षर शब्दालाही तिचा उच्चार केला नाही. आणि ते जर गोष्ट मी तुला सांगितली असती किंवा जगाला सांगितली असती तर सांग या पापाचा वाटेकरी मी झालो असतो.
मग सांग मुकुंदा, काय आजच त्या वेळेचं औचित्य साधून तू माझ्यापर्यंत आला. होय मग हे तर सगळ्यांसाठी कर्णाच्या शस्त्रगृहात या मुकुंदाचं येणं झालं नाही की कर्ण. या मागचं आणखी काही प्रयोजन? त्याच्या मागचं फार रहस्य वेगळं आहे. कोण? मी संदेश घेऊन आलो. संदेश? होय कोणाच? तुझ्या आईचा. माझ्या आईचा? हा असा कोणता संदेश घेऊन? एक संदेश. कर्णा, या क्षणाला हा कृष्णही तुला अगदी आवर्जून सांगतोय, तू पहिला पांडव आहेस. तू कौंतेय आहेस आणि तुझं स्थान पांडवात अग्रगण्य आहे. याच्यासाठी एकच संधी, हा शेवटचा क्षण आहे, तो फुकट घालू नकोस. आजच या क्षणी कौरव पक्ष सोड आणि पांडव पक्ष पाहिलं. अनेक वेळा माझा मित्र म्हणून मी तुझ्याशी तुझ्या गोष्टी केल्या. अनेक वेळा माझा सखा म्हणून माझ्या मनातील रहस्य तुला कथन केलं. माझ्या वेदना, माझ्या भावना तुझ्याच्या निरूपण केल्या. हे करणं. आणि आज म्हणतो आहेस की आईचा संदेश होय, ही शेवटची संधी आहे. शेवटची संधी आहे. कौरव पक्षात सोड आणि पांडवांच्या पक्षात सामील हो. आणि करणा, एवढ्यासाठी मी तुला सांगतोय. काय ते? तुला काय वाटलं हा कृष्ण स्वमनाला तुला सांगण्यासाठी आलाय? मुळीच नाही. तर तुझ्या आईचा संदेश मी पोचविण्यासाठी आलोय. हा कृष्ण तुला कधीच सांगणार नाही की कौरव पक्ष सोड आणि पांडव पक्षाच्या वतीने तू युद्ध कर. असं कधीच सांगणार नाही. मुकुंदा, काय त्या ताईला माझा प्रतिसंदेश कळाव. काय बंधू प्रेमापोटी मित्रद्रोह करणारा अंगराज कर्ण नव्हे. त्याला क्षणोक्षणाला माझ्या मस्तकावर मानाचा दुरावा होईल. त्या माझ्या मित्राचा विश्वासघात अंगराज कधीही करणार नाही. आज झाला तर कौरवांवर सुद्धा वेळ प्रसंगी माझे प्राण ज्योत जाईल, पण कौरव पक्ष सोडून पांडवांच्या पक्षाकडे अंगराज कर्ण कधीही वळणार नाही. या शब्दाला मी तुला धन्यता देतोय. हे शब्द ऐकून मन तृप्त झालं. मनातील आस्वाद या शब्दाने मी चाखला. जे मला हवं होतं ते मिळालं. तुझी इच्छा नसेल तर मी तुला अट्टास नाही करणार. बरं, येतोय. जातोय, पण एक गोष्ट मग जाता जाता लक्षात ठेव. जाता जाता सांगावंच वाटतंय, म्हणून हा कृष्ण तुला सांगतोय. कर्णा, तू कितीही उदार जातच करणार, उद्या कुरूंच्या समरभूमीवर युद्ध कर. तुझ्यापेक्षाही येते जगज्जेताने युद्ध केलं, पण या प्रसंगी एकच गोष्ट खरी, धर्म तिथं जय आणि कृष्ण तिथं विजय करा.